नांदेड़ शहर के तरोड़ा नाका भाग में सालासर स्क्वायर की शॉप नंबर 9 में स्थित अपने प्रकार के पहले और अनूठे मेडिकल स्टोर वेलनेस फॉरएवर फार्मेसी एंड लाइफस्टाइल स्टोर का जिले के पालक मंत्री तथा महाराष्ट्र के सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री अशोक रावजी चौहान के हाथों शुभारंभ हुआ। श्री चौहान ने रिबिन काटकर स्टोर का औपचारिक उद्घाटन किया। इस कार्यक्रम में मुख्य अतिथि के तौर पर MLC अमरनाथ राजूरकर, नांदेड़ उत्तर के MLA श्री बालाजी कल्याणकर, नांदेड़ दक्षिण के MLA श्री मोहनराव हम्बर्डे, वसमत के MLA श्री राजू नौघरे आदि मान्यवर उपस्थित थे। वेलनेस फॉरएवर फार्मेसी एंड लाइफस्टाइल स्टोर के ओनर्स और फ्रेंचाइजीज डॉक्टर नंद किशोर मोघेकर, श्री बालाजी कातोरे, श्री विक्रम शिंदे और श्री हर्षद धनकौड़े ने सभी अतिथियों और मान्यवरों का स्वागत किया। इस अवसर पर श्री अशोक रावजी चौहान ने वेलनेस फॉरएवर फार्मेसी एंड लाइफस्टाइल स्टोर के ओनर्स और फ्रेंचाइजीज को शुभकामनाएं दी और ये इच्छा व्यक्त की कि ये स्टोर नांदेड़ के विकास में अहम योगदान देगा। उन्होंने जनता से आह्वान किया कि वेलनेस फॉरएवर फार्मेसी एंड लाइफस्टाइल स्टोर की सेवाओं से अवश्य लाभ उठाएं। वेलनेस फॉरएवर फार्मेसी एंड लाइफस्टाइल स्टोर की विशेषताओं पर प्रकाश डालते हुए डॉक्टर नंद किशोर मोघेकर ने बताया कि इस स्टोर में हर प्रकार की दवाइयाँ उपलब्ध रहेंगी। स्टोर 24 घंटे और सप्ताह के 7 दिन खुला रहेगा। ग्राहकों के लिए फ्री होम डिलीवरी की सुविधा रहेगी। अनुभवी फार्मासिस्ट की सेवाएं हासिल रहेंगी। महिला ग्राहकों की सुविधा को ध्यान में रखते हुए लेडीज स्टाफ का भी प्रबंध किया गया है। स्टोर में दवाइयों के साथ साथ डेली नीड्स की वस्तुएं भी उपलब्ध रहेंगी।
मेडिकल आणि दैनंदिन ज्या गरजा आहेत ज्याला डेली नीड्स म्हणू आपण, या सर्वाला एकमेव ठिकाण नांदेडमध्ये एक नवीन सुरुवात होत आहे. प्राचार्य शिंदेजी, विक्रम शिंदेजी, नंदकिशोर मोरेश्वरजी, बाळासाहेब कातोरेजी, सुनीता कातोरेताई, श्यामल मोगेकर, मुरलीधरजी मुळे, कदमसाहेब धनकवडेजी, बाबूसाहेब धनकवडे आणि सर्व आमदार मंडळ या ठिकाणी, नवघरेजी, राजूरकरजी, हंबर्डेजी, किशोर स्वामी, सर्व आमचे नगर नागेलीकर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष, सर्व माझे सहकारी, आपल्या सर्वांना मी कौटुंबिक हा उपक्रम जो या ठिकाणी आपण सुरू करत आहात त्याला शुभेच्छा देण्याकरता मी सर्व जण आलेलो आहोत. म्हणजे मला एवढ्या लोकांचे फोन आले की तुम्ही आलंच पाहिजे कार्यक्रमाला, आणि ते पुण्यापासून इथपर्यंत फोन आले मला. मी येणारच होतो, परंतु वेळ काळ काय निश्चित होईना. मुंबईचे कार्यक्रम, मीटिंग, बैठका या सगळ्यामुळे इथे यायला मला तारीख काय निश्चित होत नव्हती. परंतु मला शंकरराव चव्हाण साहेबांचे अतिशय जवळचे स्नेही आमचे श्रीकांत शिरोळे यांचा परवा मला फोन आला, ते म्हणजे तुम्ही जाणार? म्हटलं बिलकुल जाणार, तुमचा निरोप आहे. आणि श्रीकांत शिरोळेंचा निरोप मी टाळू शकत नाही, हे मी त्यांना सांगितलं. मग तुमचा निरोप मला आणि ही सगळी मंडळी वसमत तालुक्यातील या सगळ्या जवळा बाजार आणि या सगळ्या क्षेत्रातली सर्व आपली मंडळी आहेत, त्यामुळे मला निश्चितच यायला आनंद होईल अशा प्रकारचं मी त्यांना सांगितलं. आणि आपल्या सर्वांची भेट घेत असताना मला मनापासून अतिशय आनंद आहे. मला खात्री आहे, विश्वास आहे की वेलनेस फॉर एवर, मराठवाड्याला गरज नाही, वेलनेसच पाहिजे आपल्याला. बाकी तर आहेत चांगलं, पण वेलनेस आणि एक आनंददायी वातावरणामध्ये मराठवाडा वाढला पाहिजे. एक चांगलं डिपार्टमेंट स्टोअर या ठिकाणी आज संपन्न होतं याचा आम्हा सर्वांना अतिशय आनंद आहे. आणि हे चांगलंच चालावं, हा उपक्रम चांगला चालावा आणि लोकांनी अधिकाधिक येऊन या ठिकाणी खरेदी करावी आणि पैसे देऊन खरेदी करावी अशा प्रकारच्या अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. अधिक वेळ मी घेत नाही, परंतु मला आनंद आहे की नांदेडच्या वैभवामध्ये भर टाकणारा असा हा 24/7 होम डिलिव्हरी आहे. मग काय पाहिजे, मग 24/7 दिवस रात्र चालू होम डिलिव्हरी सहित असा हा आजच्या स्पर्धेमधला असा हा उपक्रम ज्याचे देशामध्ये मला वाटतं 325 जास्त डिपार्टमेंट फ्रँचायझीज आहेत, डिपार्टमेंट स्टोअर्स आहेत. आणि मला खात्री आहे की या स्पर्धेच्या युगामध्ये आपण निश्चित यशस्वी ठराल आणि नांदेडवासी आपला चांगला साथ देतील याबद्दल माझ्या मनात शंका नाही आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्व कौटुंबिक सोहळ्यामध्ये या ठिकाणी सहभागी होत असताना आपल्याला शुभेच्छा देणं एवढंच माझं काम आहे. आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि या नवीन उपक्रम भरभराटीस जावो आणि लोकांच्या सेवेत सदैव तत्पर राहो अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊन आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराज. उपस्थित सर्व मान्यवरांचं या ठिकाणी वेलनेस फॉर एव्हर च्या वतीनं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. नांदेड शहराचा विकास अगदी झपाट्यानं होतो आहे आणि जसा विकास होतो आहे लोकांच्या गरजाही त्या ठिकाणी वाढत आहेत आणि त्या गरजेला अनुसरून काही सुविधा ह्या उपलब्ध होणं हे या काळाची गरज होती आणि ते ओळखून आम्ही वेलनेस फॉर एव्हर फार्मसिस्ट अँड लाईफस्टाईल स्टोअर आम्ही या नांदेड वाशियांच्या सेवेमध्ये आम्ही या ठिकाणी आज सुरुवात करत आहोत. या स्टोअरचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब आणि इतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी झालेलं आहे. मी नांदेडकर वाशियांना हमी देऊ इच्छितो की या लाईफस्टाईल स्टोअरचं जे वैशिष्ट्य आहे हे 24/7 म्हणजे दिवस आणि रात्र हे या ठिकाणी चालू राहणार आहे आणि त्याचसोबत होम डिलिव्हरी म्हणजे कुणी एखाद्यांना फोन केल्याच्या नंतर ताबडतोब संबंधित साहित्य त्यांच्या घरी घरपोच कुठल्याही वेगळे चार्ज न घेता या ठिकाणी आम्ही पोहोचता करणार आहोत. तर नांदेडवासियांना मी परत एकदा नम्र विनंती करतो की या लाईफस्टाईल स्टोअरचं आपण या ठिकाणी चांगला प्रतिसाद द्यावं आणि सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आपले धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.